गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद, श्री अद्वैत गदाधार श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे रामा हरे रामा राम राम हरे हरे. हरे कृष्ण सर्वांना. वाचनाला सुरुवात करण्याआधी प्रभू श्रीकृष्णांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्रील प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया. आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या वाचनाची सुरुवात करूया. इस्कॉन श्री श्री राधा गोविंद टेम्पल मंगळुरू यांच्या कृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान या पुस्तकाच्या मराठीमधील वाचनामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण आपला 14वा अध्याय वाचत होतो, ज्याचं नाव आहे ब्रह्मस्तुती. आणि आता मी उर्वरित वाचनाला सुरुवात करते. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. ब्रह्मदेवांना आपल्या वास्तविक स्थितीचे ज्ञान झाले होते. ब्रह्मदेव निश्चितच या ब्रह्मांडाचे परमगुरु आहेत. तसेच ते अहंकार, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश तसेच संपूर्ण भौतिक शक्ती यांपासून निर्मित अखिल प्राकृत सृष्टीचे नियंत्रक आहेत. असे ब्रह्मांड अतिशय प्रचंड असेलही, परंतु शरीर जसे 7 विती भरते त्याप्रमाणे त्याचे मोजमाप करणे शक्य आहे. सामान्यपणे प्रत्येकाचे व्यक्तिगत शरीर त्याच्या हाताच्या 7 वितीच्या प्रमाणात उंच असते. हे ब्रह्मांड जरी अतिशय प्रचंड भासत असले तरी ते ब्रह्मदेवांच्या 7 वितींपेक्षा अधिक नाही. या ब्रह्मांडाशिवाय या विशिष्ट ब्रह्मदेवांच्या अधिपत्याबाहेरील अशी असंख्य ब्रह्मांडे अस्तित्वात आहेत. ज्याप्रमाणे अतिसूक्ष्म असंख्य अणुकण खिडकीच्या छिद्रातून ये जा करीत असतात, त्याप्रमाणे महाविष्णूंच्या शरीर रंध्रातून बीज सदृश असंख्य ब्रह्मांडे बाहेर येत असतात. आणि हे महाविष्णू भगवान श्रीकृष्णांच्या अंशाचे अंशरूप आहेत. अशा स्थितीत ब्रह्मदेव जरी या ब्रह्मांडातील सर्वश्रेष्ठ जीव आहेत, तरी श्रीकृष्णांच्या उपस्थितीत त्यांचे महत्व ते काय असणार. ब्रह्मदेवांनी स्वतःची तुलना मातेच्या गर्भातील लहान शिशु बरोबर केली. असे गर्भस्थ शिशु गर्भात हातापायांची हालचाल करते तेव्हा त्याच्या हातापायांचा स्पर्श मातेच्या शरीराला होत असतो, तर त्यात माता त्या मुलाचा अपराध समजते काय? अर्थातच नाही. त्याप्रमाणेच ब्रह्मदेव महान व्यक्तित्व असेलही तरी केवळ ब्रह्मदेवच नव्हे तर अवघे अस्तित्वच पूर्ण पुरुषोत्तमांच्या गर्भात अस्तित्वात आहे. भगवंताची शक्ती सर्वत्र व्याप्त असून ती कार्यरत नाही असे स्थानच या सृष्टीत अस्तित्वात नाही. अखिल सृजन भगवंतांच्या शक्त्यांतर्गत अस्तित्वात आहे. आणि म्हणून या ब्रह्मांडातील ब्रह्मदेव आणि इतर असंख्य ब्रह्मांडातील असंख्य ब्रह्मदेव हे भगवंतांच्या शक्त्यांतर्गत अस्तित्वात आहेत. त्यामुळे भगवंतांना माता समजण्यात येते आणि मातेच्या गर्भात अस्तित्वात असलेले सर्व काही गर्भस्थ बालकाप्रमाणे समजण्यात येते. आणि एक बालक जरी मातेच्या शरीराला पायाने लाथ मारून अपराध करीत असले तरी माता त्या बालकाचा अपराध मानित नाही. ब्रह्मदेव पुढे म्हणाले की भूलोक, भुवरलोक, स्वरलोक अशा त्रिभुवनांचा प्रलय झाल्यानंतर भगवान नारायणांच्या नाभीतून अंकुरित झालेल्या कमळातून त्यांचा जन्म झाला होता. हे विश्व स्वर्ग, मर्त्य आणि पाताळ अशा 3 भागात विभागलेले आहे. हे तिन्ही लोक प्रलयाच्या वेळी प्रलय जलात बुडून जातात तेव्हा गर्भोदकात पहुडलेले श्रीकृष्णांचे अंश नारायण यांच्या नाभीतून एक कमलनाल अंकुरित होऊन एक कमळ उत्पन्न होते आणि त्या कमळापासून ब्रह्मदेवांचा जन्म होतो. यावरून स्वाभाविकच नारायण हे ब्रह्मदेवांची माता आहेत असा निर्णय होतो. भगवंत विश्व प्रलयानंतर अखिल प्राणीमात्रांचे विश्रांती स्थान आहेत, म्हणून त्यांना नारायण म्हटले जाते. नार म्हणजे सर्व प्राणीमात्रांचा एकूण समूह आणि अयन म्हणजे आश्रयस्थान. गर्भोदकशाही विष्णू पाण्यात पहुडलेले असतात, म्हणून देखील त्यांना नारायण असे म्हटले जाते. त्याचबरोबर ते गीतेत सांगितल्याप्रमाणे सर्व प्राणीमात्रांच्या हृदयातही उपस्थित आहेत.
त्या अर्थाने देखील ते नारायण आहेत, कारण अयन याचा दुसरा अर्थ ज्ञानाचे स्रोत असाही होतो. भगवद्गीतेत असेही म्हटले आहे की प्राणीमात्रांना होणारी स्मृती केवळ हृदयस्थ परमात्म्याकडूनच येत असते. जीवाने मृत्यूनंतर देह बदलल्याबरोबर त्याचे मागील जन्माचे स्मरण तात्काळ नष्ट होत असते. परंतु नारायणांमुळे अर्थात हृदयातील परमात्म्यामुळे त्याला त्याच्या गतेच्छेनुसार कार्य करण्याचे मार्गदर्शन प्राप्त होत असते. श्रीकृष्ण हे परम मूळ नारायण आहेत. ते नारायणांचे उगम आहेत आणि नारायण रूप हे बहिरंगा शक्तीचे मायेचे प्रदर्शन नसून ते आध्यात्मिक शक्तीचे विस्तारित रूप आहे. हे ब्रह्मदेवांना दाखवून द्यायची इच्छा होती. बहिरंगा माया शक्तीचे कार्य या विश्वसृष्टीच्या निर्मितीच्या प्रारंभापासूनच चालू होते. परंतु नारायणांची आध्यात्मिक शक्ती विश्वसृजनापूर्वीच कार्यरत असते. अर्थात नारायणांपासून कारणोदक्षाई विष्णू, कारणोदक्षाई विष्णूंपासून गर्भोदक्षाई विष्णू आणि गर्भोदक्षाई विष्णूंपासून क्षीरोदक्षाई विष्णू आणि क्षीरोदक्षाई विष्णूंपासून सर्वांच्या हृदयातील परमात्म्यापर्यंतची सर्वच रूपे ही वस्तुतः श्रीकृष्णांचीच विस्तारित रूपे आहेत. ते आपल्या आध्यात्मिक शरीरानेच अशी रूपे प्रकट करतात. ही रूपे भौतिक शक्तीने निर्मित असल्याने ती शाश्वत आहेत. भौतिक शक्तीने घटित झालेली कोणतीही गोष्ट शाश्वतपणे टिकणारी नसते, परंतु आध्यात्मिक शक्तीने निर्मित प्रत्येक गोष्ट शाश्वत स्वरूपाची असते. भगवान श्रीकृष्ण मूळ नारायण आहेत या आपल्या म्हणण्याची ब्रह्मदेवांनी पुन्हा पुष्टी केली. ते म्हणाले, भगवंतांचे प्रचंड विश्वरूप हे गर्भोदक नावाने ओळखल्या जाणाऱ्या पाण्यावर स्थित आहे. हे प्रचंड विश्वरूप तुमच्या शक्तीचे दुसरे एक प्राकट्य आहे. हे रूप गर्भोदकावर स्थित असल्याने ते देखील नारायणच आहे आणि आम्ही सर्वजण या नारायण रूपाच्या गर्भांतर्गत आहोत. मी तुमची वेगवेगळी नारायण रूपे सगळीकडे पाहत आहे. मी तुम्हाला पाण्यावर पाहतो, मी तुम्हाला माझ्या हृदयात अनुभवितो आणि आता मी तुम्हाला माझ्या समोर देखील पाहतो. तुम्ही मूळ नारायण आहात. हे भगवन, या अवतारात तुम्ही मायेचे परम नियंत्रक आहात हे तुम्ही दाखवून दिले आहे. तुम्ही या विश्वसृष्टीत आहात आणि त्याच वेळी अखिल विश्वसृष्टी तुमच्या आत आहे. आणि ही वस्तुस्थिती जेव्हा यशोदा मातेपुढे तुम्ही आपले मुख उघडून त्यात संपूर्ण ब्रह्मांडाचे दर्शन घडविले तेव्हाच स्पष्ट झाली आहे. तुम्ही अशी कार्ये कोणत्याही प्रकारच्या बाहेरील मदतीशिवाय आपल्या योगमायेच्या अचिंत्य शक्तीनेच संपन्न करीत असता. प्रिय भगवान कृष्ण, आम्हाला समोर दिसणारी संपूर्ण विश्वसृष्टी आपल्या शरीरातच विद्यमान आहे. तरी देखील मी तुमचे बाहेर दर्शन करीत आहे आणि मलाही तुम्ही बाहेर पाहत आहात. आपल्या अचिंत्य शक्तीच्या प्रभावाशिवाय अशा गोष्टी घडणे कसे शक्य आहे? येथे भगवान ब्रह्मदेवांनी या गोष्टीवर जोर दिला आहे की पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांच्या अचिंत्य शक्तीचा स्वीकार केल्याशिवाय कोणीही कोणत्याही गोष्टीचे यथारूपात वर्णन करू शकत नाही. ते म्हणाले, प्रिय भगवन, इतर सर्व गोष्टी बाजूलाच राहू द्या, परंतु मी घेतलेला आजचाच अनुभव पाहता या सर्व गोष्टी तुमच्या अचिंत्य शक्तीनेच घटित झालेल्या नाहीत का? प्रथमतः मला तुमचे एकट्याचेच दर्शन झाले. तदनंतर तुम्ही स्वतःचा गोपबालक, गोवत्से आणि वृंदावनाचे संपूर्ण अस्तित्व अशा रूपांनी विस्तार केला. नंतर मी तुम्हाला तसेच गोपाल बालकांना आणि गोवत्सांना चतुर्भुज विष्णूंच्या रूपात पाहिले आणि त्यावेळी सर्व तत्वे आणि माझ्यासहित सर्व देवी देवता तुमचे पूजन करीत असल्याचे मला दिसले. नंतर ते सर्वच अदृश्य झाले आणि पहिल्याप्रमाणे तुम्ही एकटेच राहिलात. याचा अर्थ असा होत नाही काय की तुम्ही परम भगवान नारायण आहात, अखिल गोष्टींचे उगम आहात, सर्व गोष्टी तुमच्यापासूनच उत्पन्न होतात आणि पुन्हा तुमच्यातच विलीन होतात आणि तुम्ही पहिल्याप्रमाणेच त्यापासून स्वतंत्र राहता. तुमच्या अचिंत्य शक्तीचे अज्ञान असणारी व्यक्ती ही कधी जाणू शकत नाही की तुम्हीच स्वतःचा सृष्टीचे रचनाकार ब्रह्मदेव, पालनकर्ते विष्णू आणि संहारकर्ते शिव यांच्या रूपात विस्तार करता. ज्यांना वस्तू जशा आहेत तशा पाहण्याची दृष्टी नाही, ते लोक विचार करतात की मी ब्रह्मदेव करता
आहेत. विष्णू पालन करते आहेत आणि भगवान शिव संहार करते आहेत. परंतु तुम्हीच उत्पत्ती करते, पालन करते आणि संहार करते असे सर्वच आहात. त्याप्रमाणेच तुम्ही स्वतःचा अनेक अवतारांच्या रूपाने विस्तार करता. देवी देवतांमध्ये तुम्ही वामन देव म्हणून प्रकट होता. श्रेष्ठ ऋषींमध्ये तुम्ही परशुराम रूपाने अवतरित होता. मनुष्यांमध्ये तुम्ही स्वतः आहात तसे भगवान श्रीकृष्ण किंवा प्रभू रामचंद्र म्हणून अवतरित होता. प्राण्यांमध्ये तुम्ही वराह रूपाने अवतार घेता आणि जलचरांमध्ये मत्स्य अवतार घेऊन अवतरित होता. असे असूनही तुम्हाला आविर्भाव अथवा तिरोभाव नाही. म्हणून तुम्ही शाश्वत आहात. तुमचे अवतरण आणि अंतर्धान तुमच्या अचिंत्य शक्तीने शक्य होते आणि त्याचा हेतू असतो श्रद्धावानांना संरक्षण देणे आणि नास्तिक असुरांचा संहार करणे. हे प्रभो, हे सर्वव्यापक पूर्ण पुरुषोत्तम भगवंत, हे परमात्मा, हे योगेश्वर, या त्रैलोक्यात प्रदर्शित केल्या जाणाऱ्या तुमच्या दिव्य लीलांची थोरवी कोणालाही समजू शकत नाही. तुम्ही आपल्या योगमायेचा आणि अवतारांचा कसा विस्तार केला आहे आणि तुम्ही आपल्या दिव्य शक्तीने कसे कार्य करता याचा अंदाज कोणीही लावू शकत नाही. प्रिय प्रभो, ही अखिल सृष्टी एखाद्या स्वप्नासारखी आहे आणि तिचे तात्पुरते अस्तित्व केवळ मनाला क्षुब्ध करणारे आहे. त्याचा परिणाम म्हणजे आम्ही या अस्तित्वात चिंतेने पूर्णपणे ग्रस्त झालो आहोत. या भौतिक जगात राहणे म्हणजे केवळ संकटे आणि दुःखच दुःख आहे. आणि तरी देखील भौतिक जगाचे हे तात्पुरते अस्तित्व फारच सुखावह आणि प्रिय भासत असते. अर्थात सर्व वाटण्याचे कारण म्हणजे हे ते आपल्या सच्चिदानंद पूर्ण शरीराच्या संबंधाने प्रकट होत असते. म्हणूनच माझा निर्णय असा आहे की तुम्ही परम आत्मा आहात. सत्य आहात आणि आदिपुरुष आहात. तुम्ही जरी आपल्या अचिंत्य दिव्य शक्तींनी स्वतःचा अनेक विष्णू रूपात, प्राणी मात्रात तसेच इतर शक्तींमध्ये विस्तार केला आहे, तरी तुम्ही एकमेवा द्वितीय असेच आहात. तुम्ही परमात्मा आहात. असंख्य जीव हे मूळ अग्नीची स्फुल्लिंगे असल्याप्रमाणेच आपले अंश आहेत. परमात्म्याची निर्विशेष संकल्पना ही चुकीची आहे, कारण आपण आदिपुरुष असल्याचे मी प्रत्यक्ष पाहत आहे. अल्पज्ञानी लोक, तुम्ही नंद महाराजांचे पुत्र आहात म्हणून मूळ पुरुषोत्तम नाहीत आणि तुम्ही एका मानवाप्रमाणे जन्माला आले आहात असे खुशाल म्हणत. त्यांचे ते अज्ञान आहे. तुम्ही वास्तविक आदिपुरुष आहात हा माझा निर्णय आहे. तुम्ही नंदांचे पुत्र तर आहातच, परंतु आदिपुरुषही आहात, यात कोणताही संशय नाही. तुम्ही परमसत्य आहात. तुम्ही या भौतिक अंधकाराचे नव्हे, तुम्ही मूळ ब्रह्मज्योतीचे उगम आहात. तसेच सूर्य, चंद्र, तारे अशा सर्वांच्या प्रकाशाचे उगम आहात. तुमचे दिव्य तेज हीच ब्रह्मज्योती होय. तुमची शरीर कांती म्हणजेच ब्रह्मज्योती असल्याचे ब्रह्मसंहितेत म्हटले आहे. तुमचे अनेक विष्णू अवतार आणि विविध प्रकारचे अनेकानेक अवतार आहेत, परंतु असे सर्व अवतार एकाच स्तरावरील नाहीत. तुम्ही एका अदिदीपाप्रमाणे आहात आणि इतर अवतार त्या दीपापासून प्रज्वलित झालेल्या इतर दीपांप्रमाणे आहेत. आणि हे दीप मूळ दीपाप्रमाणेच शक्तिमान असले तरी मूळ दीप हाच त्यांचा प्रकाश देणारा आहे, हाच त्यांना प्रकाश देणारा आहे. तुम्ही या भौतिक सृष्टीतील नाहीत, म्हणून या विश्वसृष्टीचा ऱ्हास झाल्यावरही तुमचे अस्तित्व तुम्ही आहात तसेच राहील. तुम्ही आदिपुरुष आहात आणि म्हणूनच गोपाल तापनी उपनिषदात तुमचे तसे वर्णन करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे ब्रह्मसंहितेतही म्हटले आहे की गोविंद मादिपुरुषम. गोविंद हे आदिपुरुष आणि सर्व कारणांचे कारण आहेत. भगवद्गीतेतही आपण ब्रह्मज्योतीचा आधार आहात असे प्रतिपादन करण्यात आले आहे. तुमचे शरीर एखाद्या सामान्य प्राकृत शरीरासारखे आहे असा कोणीही निर्णय काढण्याचा प्रयत्न करू नये. तुमचे शरीर अक्षर अर्थात अविनाशी आहे. भौतिक शरीर सदैव त्रितापांनी जर्जर झालेले असते, परंतु तुमचे शरीर सच्चिदानंद विग्रह असे आहे. तुम्हाला निरंजन असेही म्हटले जाते, कारण यशोदा मातेचे लहान बालक अथवा गोपिकांचे प्रेमी या रूपातील तुमच्या लीला कधीही
भौतिक गुणांनी दूषित होत नाहीत आणि तुम्ही स्वतःचा अनेक गोप बालकात आणि गोवत्सात जरी विस्तार केला तरीही तुमच्या दिव्य सामर्थ्यात काही न्यूनता आली नाही. तुम्ही सदैव परिपूर्ण आहात. वेदशास्त्रात वर्णन आले आहे. पूर्णातून पूर्ण बाजूला काढले परमसत्यातून परमसत्य तरी परमसत्याचा अवशेष राहते. जरी पूर्णातून परमसत्यातून अनेक विस्तार रूपे प्रकाशित होतात तरी परमसत्य हे एकमेवाद्वितीयच आहे. तुमच्या अखिल लीलांचे दिव्य स्वरूपाच्या तुमच्या अखिल लीला दिव्य स्वरूपाच्या असल्यामुळे त्या प्राकृतिक त्रिगुणाती दूषित होण्याचा प्रश्नच नाही. जेव्हा तुम्ही स्वतःला यशोदा आणि नंद महाराज या आपल्या माता पित्यांसमोर एक पाल्य म्हणून प्रस्तुत करता तेव्हा तुमच्या सामर्थ्यात काहीही न्यूनता येत नाही. ते तुमचे भक्ताविषयीच्या स्नेहभावाचे प्रदर्शन करतात. एक मिनिट हा. ते तुमचे भक्ताविषयीच्या स्नेहभावाचे प्रदर्शन आहे. तुमची समानता करणारे दुसरे कोणाचेही अस्तित्व नाही. अल्पज्ञानी लोक तुमचा आविर्भाव आणि लीला या भौतिक उपाधी असल्याचा निर्णय काढतात. तुम्ही ज्ञान व अज्ञानाच्या पलीकडे असल्याचे गोपालतापनी उपनिषदात प्रतिपादन करण्यात आले आहे. तुम्ही मूळ अमृत आहात. शाश्वततेचे अविनाशी अमृत आहात. वेदात पुष्टी करण्यात आले आहे. अमृतम शाश्वतम ब्रह्म. ब्रह्म शाश्वत आहे, अखिलाचे मूळ आहे आणि आधी अंतरहित आहे. उपनिषदात असे प्रतिपादन करण्यात आले आहे की परमब्रह्म सूर्याप्रमाणे तेजस्वी असून अखिल गोष्टींचे मूळ आहे आणि जो कोणी केवळ भक्तिमय सेवेने तुमच्याशी युक्त असतो तोच तुमची वास्तविक स्थिती, तुमचा जन्म, अवतरण, अंतर्धान आणि चरित्र यांना योग्य रीतीने समजू शकतो. भगवद्गीतेत याची पुष्टी करण्यात आली आहे. गीतेत सांगितले आहे की केवळ तुमची दिव्य स्थिती, अवतरण आणि अंतर्धान यांना जाणून मनुष्य वर्तमान देह सोडताच त्वरित दिव्य राज्यात गमन करतो. म्हणून अज्ञानमय भवसागराला पार करण्यासाठी बुद्धिमान व्यक्ती तुमच्या चरणकमळांचा आश्रय घेतो आणि तो सुलभतेने दिव्य जगात प्रवेश मिळवतो. आपण परमात्मा आहात याची जाणीव नसणारे अनेक तथाकथित ध्यानयोगी पहावयास मिळतात. गीतेत म्हटले आहे की सर्वांच्या हृदयात उपस्थित असणारे आपण परमात्मा आहात. म्हणून तुमच्याशिवाय इतरत्र कशावरही ध्यान करण्याची काही आवश्यकता नाही. जो तुमच्या या मूळ स्वरूपावर ध्यान करण्यात मग्न आहे तो या अज्ञानमय भवसागराला सुलभतेने पार करतो. परंतु तथाकथित ध्यानधारणा करणारे तुम्ही या भौतिक जगात परमात्म्याच्या रूपाने उपस्थित असूनही तुम्हाला जाणीत नाही. परंतु तुमच्या प्रेमी भक्तांच्या संगतीत राहून तुम्ही कृष्ण मूळ परमात्मा आहात याचे ज्ञान झाल्यावर मनुष्याला भवसागर पार करणे शक्य होते. उदाहरणार्थ, जेव्हा मनुष्याला दोर पाहून तो सर्प असल्याचा भास होतो तेव्हा तो भयभीत होतो. परंतु हा सर्प नसून दोर आहे असे त्याला समजताच तो भयमुक्त होतो. जो कोणी भगवद्गीतेतील तुमच्या व्यक्तिगत संदेशातून, श्रीमद भागवतातील तुमच्या शुद्ध भक्तांच्या शिकवणुकीतून, तसेच इतर वैदिक साहित्यातून तुम्हाला जाणून घेतो, तसेच तुम्ही सर्व ज्ञानाचे आत्यंतिक ध्येय असल्याची अनुभूती जाणतो, त्याला या भौतिक अस्तित्वाचे इथपर भय बाळगण्याचे कारण राहत नाही. समोरील वस्तू ही सर्प नसून दोर आहे असे जाणणाऱ्याला त्याचे भय राहत नाही. त्याप्रमाणे तुमच्या सेवेतील अगोदरच तुमच्या सेवा भक्तीत अगोदरच संलग्न झालेल्या व्यक्तीबाबत तथाकथित मुक्ती आणि बंधनाला काही अर्थ नसतो. एका भक्ताला हे भौतिक जग तुमच्या मालकीचे आहे हे समजते आणि म्हणून तो सर्व गोष्टी तुमच्या दिव्य प्रेममय सेवेत वापरतो. याप्रमाणे भक्ताला कोणतेही बंधन राहत नाही. सूर्यावरच निवास करण्याच्या बाबतीत सूर्योदयाचा आणि सूर्यास्ताच्या अर्थात दिवसा आणि रात्रीचा प्रश्नच उद्भवत नसतो. असेही म्हटले आहे की तुम्ही श्रीकृष्ण सूर्याप्रमाणे आहात आणि माया ही अंधकाराप्रमाणे आहे. सूर्याच्या उपस्थितीत अंधकाराचा प्रश्नच नसतो.
म्हणून तुमच्या प्रेममय सेवा भक्तीत संलग्न राहून सदैव तुमच्या उपस्थितीत असणाऱ्यांसाठी मुक्ती आणि बंधनाचा प्रश्नच नसतो. ते मुक्तच आहे. दुसरीकडे तुमच्या चरण कमळांचा आश्रय घेतल्याविनाच जे स्वतःला मिथ्यत्वानेच मुक्त मानतात ते अधःपतित होतात. कारण अशा लोकांची बुद्धी शुद्ध नसते. म्हणून जर कोणी असा विचार करतो की परमात्मा म्हणजे तुमच्याहून काही वेगळा आहे आणि म्हणून परमात्म्याचा अथवा परमब्रह्माचा वनातून किंवा हिमालयाच्या गुहांमधून शोध घेण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा त्याची दशा शोचनीय असते. तुम्ही भगवद्गीतेतून अशी शिकवण देता की मनुष्याने सर्व प्रकारच्या साक्षात्काराच्या प्रक्रियांचा किंवा धर्मांचा परित्याग करावा आणि केवळ आपल्यालाच शरण यावे आणि यातच सार्थक आहे. तुम्ही सर्वच बाबतीत परम आहात आणि म्हणून जे ब्रह्मज्योतीच्या शोधात आहेत ते देखील तुमचाच शोध घेत आहेत आणि त्याप्रमाणे जे परमात्मा साक्षात्काराच्या शोधात आहेत ते देखील तुमचा शोध करीत आहेत. तुम्ही भगवद्गीतेत प्रतिपादन करता की तुम्ही स्वतः आपल्या परमात्मा या अंश रूपाने या भौतिक विश्वसृजनात प्रविष्ट झाला आहात. तुम्ही प्रत्येकाच्या हृदयांतरी निवास करता आणि म्हणून तुमचा इतरत्र शोध घेण्याची आवश्यकता नाही. जर कोणी तसे करीत असेल तर ते पूर्ण अज्ञान होय. जो या अज्ञानी स्थितीच्या पलीकडे आहे तो तुम्ही सीमारहित असल्याचे जाणतो. प्रभू, तुम्ही अंतर्बाह्य व्यवस्थित आहात म्हणून तुमची उपस्थिती सर्वत्र आहे आणि एक भक्त परमात्म्याच्या इतरत्र शोध घेण्याऐवजी आपले मन हृदयांतरी स्थित असलेल्या आपणावर एकाग्र करतो. वस्तुतः जीवनाच्या भौतिक संकल्पनेपासून मुक्त असलेला मनुष्यच तुमचा शोध करू शकतो. दोरालाच सर्प समजण्याचे जे उदाहरण आहे ते केवळ आपल्या विषयी अजूनही अज्ञ असलेल्या लोकांबाबतच लागू पडते. वस्तुतः जेव्हा मनुष्य दोराला सर्प समजत असतो तेव्हा सर्पाचे अस्तित्व केवळ मनामध्येच असते. त्याचप्रमाणे मायेचे अस्तित्व केवळ मनातच असते. माया म्हणजे इतर काही नसून तुमच्या विषयीचे अज्ञान होय. तुमचे विस्मरण म्हणजेच मायेचे बंधन होय. म्हणूनच जो मनुष्य अंतर्बाह्य तुमच्या ठायी लीन आहे तो मायेने भ्रमित होत नाही. हे भगवान, ज्याने सेवा भक्तीचे यत्किंचितही फळ प्राप्त केले आहे तो तुमचे यश जाणू शकतो. परंतु ब्रह्म साक्षात्काराकरिता अथवा परमात्मा साक्षात्काराकरिता क्लेश उठविणारा देखील तुमची गुणवैशिष्ट्ये जाणू शकत नाही. त्यांना त्यासाठी सेवा भक्तीतील काहीतरी सुकृताबद्दल तुमची कृपा मिळावी लागते. जरी कोणी अनेकानेक निर्विशेषवाद्यांचा गुरु असेल आणि कोणी वनात जाऊन किंवा पर्वताच्या गुहांमध्ये जाऊन अनेकानेक वर्षे तपश्चर्या देखील करील, परंतु भक्ती सेवेची काहीतरी कृपा झाल्याशिवाय कोणीही तुमचे महात्म्य जाणू शकणार नाही. इतकेच काय, पण ब्रह्मानुभूती अथवा परमात्मा साक्षात्कार हे वर्षानुवर्षे प्रयत्न करून देखील भगवत भक्तीच्या आश्चर्यकारक परिणामांचा स्पर्श झाल्याविना कधीही शक्य होत नाही. हे प्रभो, म्हणूनच मी आपल्या चरणकमळाची अशी प्रार्थना करतो की मला या जन्मात आणि पुढील जन्मात माझा कोठेही जन्म हो, परंतु तुमच्या भक्तांपैकी एक समजले जाण्याचे सौभाग्य प्राप्त व्हावे. मी कोठेही असो, मी तुमचा सदैव तुमच्या प्रेममयी सेवा भक्तीत संलग्न असावे. भावी जन्मात मला कोणतीही योनी प्राप्त होईल याची मला मुळीच पर्वा नाही. कारण मी प्रत्यक्ष पाहतो की भक्त हे गाई वासरांच्या रूपात असोत किंवा बाल गोपालांच्या रूपात असोत, त्यांना सदैव तुमच्या दिव्य प्रेममयी सेवेत संलग्न राहण्याचे आणि तुमची संगत करण्याचे मोठे सौभाग्य प्राप्त होत असते. आणि म्हणूनच मला आताच्या प्रमाणे उच्च पदस्थ व्यक्ती बनण्याची इच्छा नाही, तर मी त्यांच्यापैकी एक होऊ इच्छितो. कारण उच्च पदस्थ असूनही मी अज्ञानी आहे. प्रभो, वृंदावनातील गोपिकांचे आणि गायींचे सौभाग्य काय सांगावे. त्या तुम्हाला आपल्या स्तनांचे दूध भरविण्यात समर्थ झाल्या आहेत. मोठमोठे यज्ञ करून आणि त्यात अनेकानेक मौल्यवान उपहार समर्पित करण्यात गर्क झालेले लोक तुम्हाला जाणण्याची पूर्णता प्राप्त
तुम्हाला जाणण्याची पूर्णता प्राप्त करू शकत नाहीत. केवळ प्रेममयी भक्तीने या सर्वच निष्पाप ग्रामीण स्त्रिया आणि गायी स्वतःच्या दुधाने तुम्हाला तृप्त करण्यात समर्थ आहेत. यज्ञयाग करणाऱ्यांकडून तुम्हाला कधीही इतकी प्रसन्नता होत नाही. प्रभो, मी तर नंद महाराज, यशोदा माता आणि गोप-गोपिकांचे सौभाग्य पाहून थक्क झालो आहे. कारण स्वतः परमसत्य, परब्रह्म, पूर्ण पुरुषोत्तम भगवान असे तुम्ही सर्वाधिक स्नेहपात्र म्हणून त्यांच्यात उपस्थित आहात. प्रिय प्रभो, वृंदावनवासी जनांच्या सौभाग्याची माहिती जाणण्यास कोण समर्थ आहे? आम्ही सर्व जीवमात्रांच्या निरनिराळ्या इंद्रियांचे नियंत्रण करणारे देव आहोत आणि असा अधिकार गाजवण्यात आम्हाला गर्व आहे. तथापि आमच्या पदाची आणि या सौभाग्यशाली वृंदावनवासियांच्या पदाची कधीही तुलना होणे शक्य नाही. कारण ते वस्तुतः त्यांच्या ऐंद्रिय कार्यांनी तुमच्या उपस्थितीचे आणि संगतीचे दिव्य सुख आस्वादन करीत आहेत. आम्हाला इंद्रियांचे देवता असण्याचा गर्व असेल, परंतु हे वृंदावनवासी जन इतके दिव्य स्थितीवर आहेत की ते आमच्या मुळीच नियंत्रणात नाहीत. वस्तुतः ते तुमच्या सेवेतून इंद्रिय सुखाचे आस्वादन करीत आहेत. म्हणून हे प्रभो, माझ्या कोणत्याही भावी जीवनात जर मला या भूमीत जन्म घेण्याची संधी देण्यात आली, तर मी स्वतःचे अहोभाग्य समजेन. प्रिय प्रभो, म्हणूनच मला भौतिक ऐश्वर्यात अथवा मुक्ती मिळवण्यात काहीच स्वारस्य नाही. कृपया मला वृंदावनात कोणत्याही प्रकारचा जन्म द्यावा, अशी मी तुमच्या चरणकमळांशी प्रार्थना करतो. हरे कृष्णा. आपण इथे थांबूया. मी प्रार्थना म्हणते आणि मग उर्वरित अध्यायाचं वाचन आपण उद्या 11 वाजता करूया. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च